मध्य प्रदेश आणि राजस्थानमधल्या कफ सिरप घेऊन झालेल्या लहान मुलांच्या मृत्यूची बातमी तुम्ही ऐकली असेलच. रिपोर्टनुसार त्या औषधांमध्ये काही विषारी तत्व आढळल्यामुळे ही औषधे सध्या बॅन करण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी डायरेक्ट मृत्यूच झाले म्हणून त्याची किमान चर्चा तरी झाली, परंतु असा औषधाचा म्हणजे गरजेचं नाही की त्यात काही विषारी असलं पाहिजे, असा औषधांचा अनावश्यक वापर आपल्या आयुष्यात आपण बऱ्याच वेळेला करत असतो. त्याच्यामुळे आपलं आणि खास करून लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येतं, किंबहुना त्यांच्यासाठी आयुष्यभराचा धोका जो उद्भवत असतो, तर त्याकडे आपण बऱ्याच वेळेला दुर्लक्ष करतो. काहीही काय बोलताय बाबा, आजकाल लोक मुलांची किती काळजी घेतात. काही लगेच झालं की लगेच डॉक्टरांकडे घेऊन जातात. तेच, काही झालं किंवा नुसता सर्दी खोकला जरी झाला तरी डॉक्टरांकडे घेऊन जातात आणि डॉक्टर काय करतात तर लगेच अँटीबायोटिक देऊन टाकतात. आता तुमच्या जवळचे कोणी डॉक्टर असेल किंवा मित्रांमध्ये कोणी डॉक्टर असतील तर त्यांना विचारा की त्यांच्या मुलांना देखील, स्वतःच्या मुलांना देखील ते अशाच प्रकारे लगेच अँटीबायोटिक देतात का? तर अजिबात नाही. अर्थात त्यात लोकांचा पण तेवढाच दोष आहे, कारण एखादा डॉक्टर खरंच चांगल्या हेतूने म्हटला की पहिली ही साधी औषधे घ्या, त्याच्यानी फरक नाही वाटला तर एक आठवड्यानी या, पुन्हा मी औषधे बदलून देतो. तर ती बदलून देतो म्हणजे ती थोडक्यात ती जर का त्याच्याने आजार बरा नाही झाला तर ती अँटीबायोटिक देतो. पण लोकांना असं वाटतं की हा डॉक्टर पैसे काढण्यासाठी पुन्हा बोलवतोय. मग त्यापेक्षा चांगला डॉक्टर कोणता? तर तो पहिल्याच भेटीत स्ट्रॉंग आणि पॉवरफुल औषध देईल, तो डॉक्टर म्हणजे चांगला. आणि स्ट्रॉंग आणि पॉवरफुल औषधं म्हणजे काय? तर अँटीबायोटिक. पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की अशा अँटीबायोटिकच्या कसाही वापर केल्यामुळे किंवा अतिवापर केल्यामुळे त्यामुळे त्याच्या आपल्या शरीरात त्याचा रेझिस्टन्स तयार होतो. आपली इम्युनिटी कमी होत जाते. म्हणजे कालांतराने आपण जशी जशी ती अँटीबायोटिक आपण जास्त घेत जाऊ तर आपलं शरीर त्या अँटीबायोटिकला प्रतिसाद देणं कमी होत जाते आणि मग तुम्हाला अजून अधिक मात्रेचं अँटीबायोटिक किंवा आधी जास्त डोस असलेलं अँटीबायोटिक घेत जावं लागतं. अँटीबायोटिक्स चालू करणे आणि त्याचा किंवा बंद करणे देखील यासाठी खूप रिस्ट्रिक्शन आहे, परंतु आपल्याकडे ते कसेही आणि कधीही वापरले जाते. आणि हे फक्त अँटीबायोटिक्स नव्हे तर इतर औषधांच्या बाबतीत देखील तसंच होतं. म्हणजे अगदी काही आया असं करतात की म्हणजे आला खोकला की दे औषध, आला खोकला की दे औषध, आणि अगदी डॉक्टरकडे जाऊन अगदी कौतुकाने सांगतात की बघा काल अख्ख्या दिवसात अख्खी बाटली संपवली पण खोकला काय कमी झाला नाही. आता याला काय म्हणाल? प्रत्येक औषध कधी घ्यावे आणि किती प्रमाणात घ्यावे याला काही मर्यादा असतात. पण ऐकतो कोण? आणि वर म्हणणार आम्ही हे मुलांच्या काळजीनेच करतोय. तुम्ही पण अशाच पद्धतीने आपल्या मुलांची काळजी घेता का? मग थांबा, कारण कोणताही छोटा मोठा आजार झाला की लगेच औषध घेण्याची किमान डॉक्टरकडे जाण्याची तर गरज नसते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सर्दीवर कोणतेही औषधच नाही आहे. सर्दीवर औषधच नाही, मग डॉक्टर देतात ते काय? होय, बरोबर ऐकलं. सर्दीवर कोणतेही औषध उपलब्ध नाही. तुमच्या ओळखीच्या डॉक्टरांना विचारून बघा की सर्दीवर खरोखर कोणतं औषध असतं का? कारण सर्दी ही आपोआपच म्हणजे आपलं शरीर त्या विरुद्ध इम्युनिटी तयार करतं आणि ती आपोआपच 5 ते 6 दिवसात बरी होऊन जाते. मग सर्दीसाठी जे औषध दिले जाते ते नक्की कोणते? सर्दीसाठी जनरली एखादं अँटी अलर्जिक गोळी किंवा सिरप देतात. फॉर एक्झाम्पल सिट्रिझिन. तर या औषधांनी काय होतं की सर्दी जी असते ती सुकते, जो कफ असतो तो घट्ट होतो आणि त्याच्यामुळं सर्दी कमी झाल्यासारखी वाटते, पण त्यातून एक धोका असतो की ते कफ घट्ट झाल्यामुळे तो घशात चिकटून राहतो आणि त्याच्यामुळे इरिटेशन होतं आणि ह्या इरिटेशन झालं की त्याचं रूपांतर खोकल्यामध्ये होऊ शकतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे की एक वेळ सर्दी पत्करली पण खोकला नको. होय,
खरंच खोकल्याने खूप बेजार व्हायला होते. बरोबर. त्यामुळेच सर्दी झाली की लगेच कोणतेही औषध घेण्याच्या ऐवजी एक सगळ्यात साधा आणि सोपा उपाय म्हणजे गरम पाण्याची वाफ घ्यावी. आता अर्थात त्यासाठी ते पाणी गरम करा आणि त्याच्यासमोर वाफ घेणं एवढं सगळं करण्यापेक्षा आता मार्केटमध्ये चांगले स्टीमर भेटतात. तुम्हाला आता इथे स्क्रीनवर जो दिसतोय फोटो, त्या प्रकारचे स्टीमर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देखील दिलेली आहे, त्याच्यावरून देखील मागवू शकता. हे स्टीमर वापरायला अतिशय सेफ आणि इझी असतात. या वाफ घेण्यामुळे आपल्या नाकातला किंवा घशातला जो कफ किंवा शेंबूड ज्याला म्हणतात तो सैल होतो आणि तो काढून टाकायला सोपा पडतो, सहज काढून टाकता येतो. आणि त्यामुळे मग आपलं नाक आणि घसा मोकळा झाला की आराम पण पडतो. असं दिवसातून 4-5 वेळा केलं की बऱ्यापैकी आराम पडतो सर्दीपासून. आणि तशी 5-6 दिवसात सर्दी बरी होतेच. बरं, हे झालं सर्दीचं. आणि आता खोकल्याचं काय? खोकल्याचं सर्दीसारखं नाही मात्र, कारण खोकल्याची असंख्य कारणं असू शकतात. अगदी सामान्य खोकल्यापासून ते टीबी पर्यंत. पण आपण सामान्य खोकल्याबद्दलच बोलूया. तर सामान्य खोकला जो असतो तो आपल्या घशात इरिटेशन होतं आणि त्या इरिटेशनमुळे खवखव सुटते आणि त्या खवखव सुटत राहते आणि त्याच्यामुळे सारखा खोकला येत राहतो. तर ही खवखव कमी करण्यासाठी एक घरगुती उपाय जो अतिशय प्रभावी देखील आहे, तो एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आणि अशा पाण्याच्या गुळण्या करायच्या. माहिती गिळायचं नाही, ते फक्त गुळण्या करायच्या. अशा दिवसातून 4-5 वेळा केलं की ती घशातली खवखव बरीच कमी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक उपाय करता येतो त्याचसोबतच, की हळद, सुंठ आणि मध यांचं समप्रमाणात मिश्रण करायचं आणि ते चाटायला द्यायचं. आणि ते कोणालाही देऊ शकता, अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध लोकांपर्यंत. त्याचा कोणताही अपाय नाही किंवा त्यापासून कोणता धोकाही नाही. ते सहज कोणालाही घेतलं आणि त्याच्यापासून भरपूर फरक पडतो. म्हणजे खोकल्यासाठी फक्त या 2 गोष्टी केल्यात तरी पुरेशा आहेत. ही हळद आणि सुंठ पावडर जी आहे ती घरी केलेली असेल, औषधापुरती का होईना घरी केलेली असेल तर अजून उत्तम. मात्र खोकला 8-10 दिवसापेक्षा जास्त राहिला तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. काय मग मुक्ता, काय काय समजलं आज? अगदीच किरकोळ आजारांसाठी लगेच डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही. शाब्बास. आणि अँटीबायोटिक्सचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय व गरज असल्याशिवाय करू नये. बरोबर. सर्दीसाठीचा उपाय सांग बरं. सर्दीसाठी वाफ घेणे आणि आराम करणे एवढे पुरेसे आहे. व्हेरी गुड. आणि खोकल्यासाठी कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या करणे आणि हळद, मध, सुंठ यांचं चाटण घेणे. शाब्बास. तर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.